बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. निलेश राणेंवर सर्वच लोक प्रेम करतात. जीवनातील चांगली पदं आमदार निलेश राणेंना मिळोत, अशा शुभेच्छा आमदार दीपक केसरकर यांनी दिल्या. वाढदिवसाचा कार्यक्रम सावंतवाडीला सुद्धा होता आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी आज जाऊन नंतर आमच्याकडे साठे महाराजांची पुण्यतिथी असते, त्यांचं दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन मी निलेशजी आपल्यासाठी आलेलो आहे. मी मनापासून आपल्याला, खरं तर पालकमंत्री बोलल्यानंतर मी बोलणं योग्य नाही, परंतु तुमच्यावर सर्वच लोक प्रेम करतात आणि त्या काळात खासदार म्हणून तुम्ही जे केलेलं काम आहे अजूनही लोकांच्या लक्षामध्ये आहे. अगदी थेट डोंगर कपाऱ्यामध्ये आपण पंतप्रधान सडक योजनेचे रस्ते पोहोचवलेले आहेत, हे लोक अजूनही विसरलेले नाही. आणि राणेसाहेबांनी या जिल्ह्यासाठी जे काय केलं, PSTचं चेअरमन असताना त्यांना बाळासाहेबांनी इथं पाठवलं या जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर केवळ या जिल्ह्यात नाही तर संपूर्ण कोकणाचं नेतृत्व हे राणेसाहेबांनी केलेलं आहे आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून आज आपण राजकारण करत आहात. आपल्या दोघांनाही शुभेच्छा देत असताना निलेशजी, आपला वाढदिवस आहे, जीवनामधली सगळ्यात चांगली पदं आपल्याला मिळो, आपल्या हातून खूप कोकणच्या जनतेची सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. राणेसाहेबांचे आशीर्वाद आणि पालकमंत्री महोदयांचा पाठिंबा दोन्ही तुमच्यावर आहे आणि त्याच्याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आणि विशेषतः कोकण आणि मालवण मतदारसंघातल्या सर्व लोकांचं प्रेम आणि विश्वास तुमच्यावर आहे. तो तुम्ही स्वार्थ ठरवाल याची खात्री बाळगतो. आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.